नमस्कार मित्रांनो, वेलकम टू सीझन 2 ऑफ बजेट बॅग पॅकिंग विथ धनश्री. ह्या वेळेस मी 5,000 रुपये घेऊन आली आहे देहरादूनमध्ये. बघूया मला काय काय करायला मिळतंय. पण मी तर खूप एक्सायटेड आहे इथल्या बुद्धा टेम्पल, गंगा आरती, रिव्हर राफ्टिंग आणि रोपवेने फुल पहाडोवाला फील घेण्यासाठी. मी आले हरिद्वार स्टेशनवरती मुंबईवरून. आता मला इथून देहरादूनसाठी बस पकडावी लागणार आहे. गाईज, मी जस्ट चेक इन केलं आहे. सो हा आहे माझा डॉम. मी इकडे राहणार आहे फॉर फर्स्ट डे. माझा अजून पुढचा प्लॅन काही ठरलेला नाही. बघू आपण आता काय काय करतोय. सो क्लॉक टावर जवळच मी नाश्ता करायला आली आहे. इथे आहे कुमार छोले भटुरे आणि पुरी भाजी. तर मी पुरी भाजी ऑर्डर केली आहे. मी आहे आता घंटाघर जवळ. मी सजेस्ट करेन की तुम्ही इथेच रूम बुक करा जवळ, बिकॉज ह्या सेंटरवरून तुम्हाला जिकडे फिरायला जायचं असेल तिथे ट्रॅव्हलिंग सोर्सेस मिळू शकतात. आणि आता मी चालली आहे टपकेश्वर मंदिर, तर मला बस पण इथूनच मिळणार आहे. तर ह्या मंदिरात सांगायचं म्हणजे हे शंकराचं मंदिर आहे. ही ॲक्च्युअलमध्ये गुफा आहे आत, आणि गुफेच्या मधोमधच शिवलिंग आहे. तर ह्याला टपकेश्वर ह्यासाठी म्हणतात कारण ते ह्या गुफेचे जे सीलिंग आहे तिथून सतत पाणी टपकत असतं. 365 डेज पाणी टपकत असतं, आणि ते पाणी टपकून प्रॉपर त्या शिवलिंगावरती पडत असतं. म्हणूनच ह्या मंदिराचं नाव टपकेश्वर मंदिर आहे. मी चालली आहे रॉबर्स केव्ह बघायला, आणि त्यासाठी तुम्हाला टपकेश्वर मंदिरापासून परत घडी चौकावरती यायचं, आणि इथूनच तुम्हाला बस किंवा रिक्षा मिळतील. मला बस मिळाली आहे. सो इथून फक्त 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावरती येते. मी रॉबर्स केव्हला जात होती, पण इथे मला चप्पल काढून ठेवण्यासाठी स्टँड आहे. पण त्यासोबतच इथे रेंटवर स्लीपर्सही मिळत आहेत. 10 रुपये रेंट आहे, कारण तिथे दगडी तुम्हाला लागू शकतात. तर शूज मी इथे काढणार आहे आणि स्लीपर्स घालून जाणार आहे. तर ही आहे रॉबर्स केव्ह, म्हणजे चोरांची गुफा. तर चोरांची गुफा का? कारण 1800च्या काळात इथे चोर सगळे, म्हणजे चोरांची जी गँग होती ती इथे येऊन लपायची ब्रिटिशांपासून वाचण्यासाठी, आणि म्हणूनच ह्याचं नाव रॉबर्स केव्ह असं झालं. इथली लोक जे स्थायिक आहेत ह्याला गुच्चू पाणी असंही म्हणतात. आणि खूप सुंदर असं गुफा आहे ही, आणि आता हे पर्यटन स्थळ म्हणून झालं आहे. आलू पराठा, दही आणि चहा विथ दिस व्ह्यू. अशी रॅन्डम बजेट ट्रिप प्लॅन करताना पिरियड्सची डेट आपण विसरतो. मी पण विसरते. ह्यावर एक सोपा उपाय म्हणजे वुलू फाइंडलू ॲप. ह्यामध्ये आहे पिरियड ट्रॅकर, जिथे तुमचं अख्खं पिरियड सायकल ट्रॅक होऊन तुम्हाला टाईम टू टाईम रिमाइंडर दिलं जातं. मला सुद्धा आत्ताच रिमाइंडर आला, म्हणूनच मी इथल्या जवळच्याच वुलू वॉशरूममध्ये जाऊन चेक करते. सो मी ओल्ड राजापूर रोडवरती मीटो थाकाली अँड हिमालयन किचन रेस्टॉरंटमध्ये आली आहे. हे ऑथेंटिक नेपाली रेस्टॉरंट आहे. मीन्स उत्तराखंड इज बेसिक गडवाली आणि नेपाली लोकांचं. तर मला ऑथेंटिक फूड ट्राय करायचं होतं, त्यामुळे मी इथल्या लोकांना विचारत होती. तेव्हा त्यांनी मला हे रेस्टॉरंट सजेस्ट केलं, आणि इथे मी झोल मोमोज मागवलेत. सो दिस इज द झोल मोमोज. गुड मॉर्निंग गाईज. आज आहे दुसरा दिवस इन देहरादून. तर आजचं आपलं पहिलं लोकेशन आहे सहस्त्रधरा. तर त्यासाठी तुम्हाला क्लॉक टावरवरूनच पुढच्या चौकावरती यावं लागेल, जिथे आहे मॉडर्न डून लायब्ररी. त्याच्यासमोरच तुम्हाला बसेस मिळतील. इथे आल्यापासून मला फुल पहाडी फील येतोय. मस्त नदी वाहतीये, डोंगर आहेत, दगडं, सगळं पहाडी फील येतं. कारण एवढ्या वेळ मी माझा रूम वगैरे सगळं सिटी एरियात बुक केलं आहे मी. मस्त वाटतं इथे चालायला. सो इथून पुढे रोपवेने जाणार आहे मी. तर त्या रोपवेसाठी 200 रुपीज तिकीट आहे. मी फर्स्ट टाईम रोपवेमध्ये ट्रॅव्हल करणार आहे, तेही 1000 फीट वर असणार आहे मी. मी आली आहे सहस्त्रधारामध्ये, म्हणजेच ह्याचं दुसरं नाव आहे 1000 फोल्ड स्प्रिंग. आणि हे आहे बालदी नदीवरती. ती आहे तिथे खाली बालदी नदी. आणि हे एक पर्यटन स्थळ आहे.
म्हणजे रोपवेने तुम्ही वरती आल्यानंतर इथे खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज तुम्हाला करायला मिळतील. मी नाश्ता करून आली नव्हती. मी विचार केलेला ह्या व्ह्यूसोबत काहीतरी खाईन, पण इथे सगळंच महाग आहे. म्हणजे कॉफी पण 70 रुपयाला आहे, त्यामुळे मी आता खाली जाऊनच काहीतरी खाणार आहे. आता मी चालली आहे बुद्धा टेम्पलला, तर त्यासाठी मला सहस्त्रधारावरून बस करून घंटाघरलाच यावं लागलं आणि इथेच विक्रम घेतली मी, म्हणजे तिथल्या शेअरिंग रिक्षा, आणि ती मला बुद्धा टेम्पलला सोडणार आहे. इथे खूप शांत वातावरण आहे. म्हणजे मी इथून जस्ट राऊंड मारत होते, खूप पीसफुल वाटत होतं मला. माहीत नाही, एक वेगळीच वाईब आहे. मी जेव्हा आता मंदिरात पण गेली, मला एकदम अचानक गुजबम्स आले. आणि मी खोटं नाही बोलणार, हा माझा खरा एक्सपिरियन्स आहे. एकदम आतलं वातावरण खूप वेगळं है। अच्छा, मतलब यहाँ कर लोग रह भी सकते हैं? नहीं, ये गेस्ट हाउस नहीं होता है। हाँ, मतलब यहाँ के जो शिष्य है वो रहते हैं। जैसे होता है ना हॉस्टल, हाँ सेम टू सेम। जैसे होता है ना स्कूल में होते हैं और हाँ, मतलब जैसे गुरुकुल होता है जहाँ पर Same to same। लोग आगे सिखाते। ओके, जैसे आप लोग स्कूल करते हो, हमारा भी होता है। मी आले माइंड रोलिंग मोनास्ट्रीमध्ये, आणि इथे ही लहान मुलं डान्स करतात. ते ॲक्च्युली आज पूजा चालली आहे, त्यासाठी ती लोकं डान्स करतात. आणि इथे पुढचं जे शिष्य आहेत त्यांच्यासाठीच इथे रूम्स आहेत. म्हणजे ती लहान मुलं इथली शिष्य आहेत. आणि आता 29 फेब्रुवारीला त्यांचा न्यू इयर असतो, आणि त्या दिवशी इथे मोठं सेलिब्रेशन असतं. सो जर तुम्हाला जमलं तर ट्राय करा त्या दिवशी यायला इथे. माझ्याकडून तर ते मिस होणार आहे. मी माइंड रोलिंगवरून विक्रम करूनच 30 रुपीजमध्ये परत क्लॉक टॉवरजवळ आली आहे, आणि आता मी जाणार आहे पलटण बाजार. गुड मॉर्निंग गाईज. आज आहे 3रा दिवस आणि मी चेकआउट केलं आहे, कारण मी आता चालली आहे ऋषिकेशला. तुम्हाला देहरादूनवरून ऋषिकेश जाण्यासाठी ISBT बस स्टॉपवर यावं लागेल. घंटाघर प्रिन्स चौकच्या इथूनच तुम्हाला विक्रम मिळेल 5 नंबरची. ती पकडून तुम्हाला ISBTला यावं लागेल. हे अराउंड 5 ते 6 किलोमीटर लांब आहे, आणि इथूनच तुम्हाला डिरेक्ट बस मिळतील ऋषिकेशसाठी. कैसा फील हो रहा है रिवर राफ्टिंग? फर्स्ट टाइम इन लाइफ? फर्स्ट टाइम। सेम हियर. वी आर एक्साइटेड। उतनी हमारी फट भी रही है, बट खूप फाटली आहे आमची, कारण आम्ही आधी एवढे व्हिडिओज बघितलेत ना, आणि आम्हाला मोटिवेट व्हायचं होतं. बट जो इतने व्हिडिओ हमने गॉन रॉन्ग देखे ना, जेव्हा ऑलरेडी आपली फाटलेली असते त्याच वेळेला फास्ट अँड फ्युरियस, रॉंग टर्न अशा मूवीज का आठवतात? जस्ट रिवर राफ्टिंग करून आली. प्राईस 350 रुपीज घेतात पर पर्सन. म्हणजे आम्ही बार्गेन केले, ते 450 वगैरे सांगत होते. बट वन टाईम एक्सपिरियन्स आहे, खूप सुंदर आहे, खूप मस्त होता एक्सपिरियन्स ओव्हरऑल. व्हेरी गुड, नक्की ट्राय करा. सो मी फ्रेश झाली रूमवरती, आणि मी आणि अमनने पटकन एक स्कूटी शेअरमध्ये रेंट केली आहे, आणि आता आम्ही चाललो आहे गंगा आरती बघायला. मी आली आहे ऋषिकेशमधल्या फेमस रेस्टॉरंट चोटीवालामध्ये. तर चोटीवाला का? कारण इथे खरा माणूस मेकअप करून त्याला एक चोटी आहे, म्हणजे शेंडी आहे,
तो माणूस इथे एंट्रन्सला सगळ्यांना वेलकम करायला बसलेला असतो. सो गाईज, ही होती माझी 3 दिवसाची ट्रिप इन देहरादून आणि ऋषिकेश. तर ऋषिकेशमध्ये मी एकच दिवस थांबले होते, पण आय विल सजेस्ट की तुम्ही इथे ॲटलिस्ट 2 ते 3 दिवस थांबा. बाईक रेंट करा, भटका, मंदिरात जा, रामझुला बघा, वॉटरफॉल बघा, बंजी जम्पिंग करा, कॅम्पिंग करा, ट्रेकिंग करा. खूप काय काय आहे इथे करण्यासाठी. त्या सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करा. आणि आता वेळ आली आहे बजेट ब्रेकडाऊन देण्याची. ते म्हणजे माझे इथे स्टेचे झालेत 1448 रुपीज, माझे जेवणाचे झालेत 1365 रुपीज आणि माझे इतर एक्सपेन्सेस झालेत 1402 रुपीज. सो माझं टोटल झालं आहे 4215 रुपीज. खूप अफोर्डेबल ट्रिप केली आहे मी. तुम्हीही अफोर्डेबल ट्रिप करू शकता. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर भाटोपाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय द वे, जर तुम्हाला पिरियड्स असतील आणि तुम्ही ट्रॅव्हल करताना भारतात कुठेही फिरत असाल तर सेफ आणि हायजेनिक वुलू वॉशरूम्स वापरा. आणि वुलू ॲपवरून तुम्हाला तुमच्या जवळचेच वॉशरूम शोधता येतील. सो त्याची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि जर मी तुम्हाला आवडली असेल तर मला इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका, धनश्री 29. बाय बाय.